मंजर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या आंबेगाव तालुक्यातील खडकी येथे घोड नदीच्या शेजारी असलेल्या विहिरीत तरुण तरुणींचे मृतदेह सापडले आहेत. प्रथम माहिती मिळाली असून हे दोघे तरुण तरुणी मावस बहीण भाऊ असल्याचे कळले आहे. मृत्यूच्या उत्तम तट्टू व 19 वर्ष राहणार मंगरुळ पारगाव तालुका जुन्नर व अक्षय अशोक जाधव व 24 वर्ष राहणार राजुरी तालुका जुन्नर असे या युवक युवतींचे नाव आहे. खडकी येथे ते आपल्या मामाकडे गेले होते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच मंजर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन त्यांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. त्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात नेले व शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईक यांच्या ताब्यात देण्यात आले. प्रथम दर्शनी त्यांनी आत्महत्या केल्याचे दिसून येत असल्याचे पोलिसांनी सांगितले असून पुढील तपास मंजर पोलीस करत आहे. याचीच काही क्षणचित्रे पाठवले आहेत आमचे आंबेगावचे प्रतिनिधी विशाल करंडे यांनी. मंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खडकी गावामध्ये एक मावस भाऊ आणि मावस बहीण यांनी तेथील विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे. सदरचे दोन्ही मृतदेह विहिरीच्या बाहेर काढून हॉस्पिटलला आणून त्याचं पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे. सदरचे मृतदेह हे नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेले असून अधिक तपास चालू आहे. तूर्त सदर मृत्यूबाबत ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आज शिवनेर प्राईमला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.